ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. लग्नापूर्वी स्वतःचा बंगला असल्याचं खोटं सांगून फसवणूक करणं, नपुसकत्व लपवण्यासाठी विवाहितेवरती भोंदूबाबांच्या माध्यमातून अघोरी जादूटोणा करणं आणि शारीरिक, मानसिक व आर्थिक छळ केल्याप्रकरणी माजी खासदार विनायक राऊत यांच्या मुलासह 3 जणांवर आणि 3 भोंदूबाबांवर मुंबई विरार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याची पत्नी गिरिजा गीतेश राऊत हिने दिलेल्या सविस्तर जबाबावरून हा गुन्हा नोंदवण्यात आला असून या हाय प्रोफाईल प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पाहूयात. तक्रारीतील माहितीनुसार या युवतीचा विवाह 3 डिसेंबर 2017 रोजी वांद्रे पूर्व येथील माजी खासदार विनायक राऊत यांचे चिरंजीव नगरसेवक गीतेश राऊत यांच्याशी झाला होता. विवाह जुळवताना वाकोला मुंबई येथे स्वतःचा बंगला असल्याचं व रुनवाल सेफनी येथे अलिशान फ्लॅट असल्याचं सांगितलं होतं. मात्र लग्नानंतर वरात थेट वाकोला येथील झोपडपट्टीत निवासस्थानी गेल्यावर आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास आलं. याबाबतचा जाब विचारला असता गीतेश राऊत याने अत्यंत उर्मटपणे वागणूक देऊन धमकावल्याचा आरोप केला. लग्नानंतर पती हा शारीरिक संबंध ठेवण्यास टाळाटाळ करत होता. उटी, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, स्वित्झर्लंड यासारख्या देशात फिरण्यास गेले असता तिथेही पतीने जवळकीस साधण्यास नकार दिला आणि विचारणा केली असता अमानुष मारहाण केल्याचा जबाब नोंदवला. पतीचेही नपुसकत्व लपवण्यासाठी सासरच्या मंडळींनी संगनमत करून विवाहितेवर बाहेरची बाधा असल्याचं भासवायला सुरुवात केली. यासाठी सासरच्यांच्या सांगण्यावरून मुंबईतील कुर्ला येथील एक मुस्लिम बाबा, भांडूपचे आबा राऊत, कोलगाव सावंतवाडी येथील फिरोज बाबा, करुड घाट राजापूर येथील काझी बाबा आणि नानेली कुडाळ येथील हरिश्चंद्र घाडी यांनी भोंदू बाबाकडे विवाहितेला नेण्यात आलं. तेथे तिच्यावर लिंबू कापणं, काळ्या कणकेच्या बाहुल्या टाचण्या, अंगारे दुपारे, जिवंत कोंबडा, केस उपटणं आणि गोमूत्र पिण्यास सक्ती करणं यासारखे अघोरी व अमानुष प्रकार सप्टेंबर 2018 ते ऑगस्ट 2022 या कालावधीत सातत्याने करण्यात आल्याची तक्रार केली आहे. मानसोपचार तज्ज्ञांनी दिलेल्या वैद्यकीय सल्ल्यांना व उपचारांना पतीने प्रतिसाद दिला नाही. उलट माजी खासदारांनी आपल्या राजकीय वजनाचा वापर करून डॉक्टरांना मॅनेज करण्याचा प्रयत्न केला, असा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. पतीने नैसर्गिक गर्भधारणेचे पर्याय नाकारून विवाहितेवरती घरच्या घरी होम इन्सेमिनेशन करण्याची प्रक्रिया करण्यासाठी दबाव आणला व मानसिक छळ केला. तसंच राजकीय कार्यक्रमांमध्ये अडचण येऊ नये म्हणून मासिक पाळी पुढे ढकलण्याच्या गोळ्या घेण्यास जबरदस्ती करण्यात आल्याचा आरोप केला. या जबाबानुसार पोलिसांनी तिचा पती गीतेश विनायक राऊत, सासरे विनायक राऊत, सासू श्यामल विनायक राऊत, लग्न जुळवणारे सुरेखा राजेश सरफरे व राजेश सरफरे, चुलत सासरे आबा राऊत, फिरोज बाबा राहणार कोलगाव सावंतवाडी, काझी बाबा राहणार करुड घाट राजापूर, हरिश्चंद्र घाडी राहणार नानेली कुडाळ यांच्यावर गुन्हे दाखल केलेत. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.